प्राइस याठिकाणी आलेला आहे। जरी आकाश दाभाडे आपण बाजू मैदानाच्या आतमध्ये क्षेत्ररक्षण करतोय, तरी सुद्धा आकाश दाभाडेसाठी प्राइस आलेला आहे। सचिन भाऊ राऊत यांच्या वतीने आकाष दाभाडेच्या प्रत्येक षटकाराला 100 रुपयाचं प्राइस आहे आणि आकाश दाभाडेच्या षटकार हॅट्रिकला 500 रुपयाचं प्राइस आमच्या माननीय सचिन दादा राऊत यांच्या वतीने प्राइस आलेला आहे। हो आणि या दरम्यान हा चेंडू आपण पाहिला आहे, संतोष रत्तम जो बॅटमधून सुंदरीचा खेळला जातोय, चंद्रशेख दूरवरती आहे, चेंडूला पाठमोरे झालेत। दरम्यान आपण पाहतोय आशिष दाभाडेने चेंडूला मात्र कव्हर केलंय, त्यानंतरची फेकी सुद्धा आपण पाहतोय बाहेर जात आहे। पहिल्या चेंडूवरती साच बाज ताज 3 धावा आणि संघाचं खातं खोललं जाईल 1 रन शॉट। एक धाव कमी, 1 रन शॉट, संतोष रत्नमची एक धाव कमी, बाकी डबल गोल सलग। पाचशे रुपयाचं प्राइस दिलं जाणार आहे आणि उमेश राणेला षटकार हॅटिकला 500 रुपयाचं प्राइस आणि संतोष रत्नमला सुद्धा षटकार हॅटिकला 500 रुपयाचं प्राइस। सचिन राऊत यांच्या वतीने हे सारं प्राइस लावलं गेलं। हो आणि या दरम्यान मिड विकेटला एक सनसनाटी पॉवरफुल स्ट्रोक सक्सेसफुल सिक्सर। धावफलक 8, विनोद भाऊ नायडू यांच्या वतीने या षटकाराला 100 रुपयाचं प्राइस। षटकार खेळला गेला, षटकाराच्या सहाय्याने स्कोर कार्ड वाढला, धावफलक पोहोचला 8 वरती। दोन्ही आजच्या दिवसामध्ये ताकदवर संघ आमले सामले झालेले आपण पाहतो। सर्वजगा मध्ये आचरण बनलाय, त्या सुंदर त्या खेळला जायचं तसे दूरवर आशिष दाभाडे सुद्धा कव्हर करेल। अरे संतराची जर्मा खनखनीत चौकार। एक सूचना आली चुपमाने असणार आहे, जरी मैदानाच्या आतमध्ये क्रिकेटचा खेळ असला तरी स्वतःच्या जीवाला सावरून, म्हणजे शरीराला, बरोबर ना सर, स्वतःच्या शरीराला सावरून तुम्ही मैदानावरती खेळा, ही नम्रतेची विनंती आहे। कारण सर सलामत पगडी पचार अल्ताबाई शेख यांना विनंती मी करेल, तुम्ही आमच्याशी कॉमेंट्री बॉक्स मध्ये जोडलेला। धरणाच्या काळामध्ये पुन्हा एकदा मैदानामध्ये घेऊन जाईल सचिन भाऊ राऊत यांच्या वतीने फार मोठं प्राईज जे लावलं गेलंय। उमेश नायडू आणि दुसऱ्या बाजूला संतोष रत्नम ही जोडी आपण मैदानाच्या मध्ये पाहतोय, नतो दाभाडे यांच्यासाठी सुद्धा सचिन भाऊ राऊत यांच्या प्राइस लावले गेले 500 रुपयाचं प्राइस नतो दाभाडेला जे मिळणार आहे। आणि या दरम्यान उमेशच्या बॅट मधून एक पॉवरफुल फटका ब्रँडेड खानकरी चौकार। मामुर्डी फायटर्स संघाचे धडाकेबाज फलंदाज आकाश मिनिगल आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत। अल्ताबाई यांना विनंती आहे आपण स्टेजवरती यायचंय, स्कोर कार्यकारी तुम्हाला सर्वांना घेऊन जाईल। डबल गोलचे धावा 16 जे आपण पाहतो। हो हा चेंडू हवे छेल तारा आणि उमेश नायडू छेलबाद।
अशोकच्या प्रत्येक सरकारला आसिफ शेख यांच्या वतीने 100 वाजता प्राइस दिले जाईल. या ठिकाणी आमचे धीरज दादा सातकर, सचिन दादा सातकर आणि त्यांचा मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित होता. सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. सचिन दादा सातकर, धीरज दादा सातकर या दोन्ही मान्यवरांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. हो, या दरम्यान हा चेंडू आपण पाहिलाय पहार त्यारित्या टाकण्याचा प्रयत्न नसतो दाभाडे याच्या माध्यमातून जो आपण पाहिलाय टॉस स्वरूपाचा चेंडू आपण पाहतो. स्कोर कार्डकडे पुन्हा एकदा घेऊन जाईल. 16 धावा धावफलकावरती आहे. आमच्या सचिन दादा सातकर यांना मी विनंती करेल आपण स्टेज वरती यायचं आहे. आपल्या दोघांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. अशरफच्या प्रत्येक सरकारला 200 रुपयाचं प्राइस, आशिफ शेख प्रत्येक सावकारला आशिफ शेख यांच्या वतीने 100 रुपयाचं प्राइस. हा सामना अतिशय रंगदार होणार आहे. आणि जर संतोष रत्नमने किंवा अशरफने 50 केल्या तर 500 रुपयाचं प्राइस, लोकेश यांच्या वतीने 500 रुपयाचं प्राइस दिला जाईल. दोन्ही संघ मैदानामध्ये जे आहेत ते दोन्ही संघ एक एक सामना जिंकलेले संघ आहेत. या मैदानावरती कोण आज ताकदवर होणार ते आपल्याला पाहायचं, म्हणजे आजच्या दिवसामधला ताकदवर संघ कोणता हे या सामन्यामधून आपल्या समोर येणार आहे. दोन्ही ताकदवर संघ आमने सामने उभे असलेले आपण पाहतोय. गाठ पडली ठकाठका, कोण जिंकणार ते आपल्याला पाहायचं. सुरुवात निश्चित प्रमाणे या धावाला झालेली आहे. पहिल्या धावाला सुरुवात झालेली आहे. 16 धावा धावफलकावरती असलेले आपण पाहतो. धरणाच्या काळामध्ये हा चेंडू आपण पाहिला. सुंदर त्या खेळला जाईल. क्षेत्ररक्षक चेंडूची फेकी करतोय. त्यानंतर आपण पाहतोय बॅकअप सुद्धा करण्याचा प्रयत्न मैदानामध्ये केलेला आपण पाहिला. दरम्यान सिंगल झाली आणि या सिंगलच्या तयारीने स्कोर कार्ड वाढला आणि धावफलक पोहोचलाय. 17 धावसंख्येवरती स्कोर कार्ड पोहोचलं आपण पाहतो. दरम्यान आपण पाहतोय हा चेंडू चांगल्या पद्धतीने इच्छित प्रमाणे खेळलेला आपण पाहतो. 18 धावा धावफलकावरती आहे. वारंवार क्षेत्ररक्षणमध्ये फेरबदल झालेला जो आपण पाहतोय चांगल्या प्रकारचा क्षेत्ररक्षण माझ्या मध्ये मनोज दाभाडे या कॅप्टनच्या माध्यमातून सजवलेला आपण पाहतोय. आणि दरम्यानच्या काळामध्ये हा चेंडू पुन्हा एकदा सुंदर द्या अचूक टप्पा मैदानामध्ये टाकलेला आपण पाहतो. सामना जो आपण पाहतोय अचानक बॉईल यांच्या विरोधामध्ये T11 क्रिकेट क्लब कोटेश्वर वाडी हा सामना आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतो. यापूर्वीच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं संतोष सत्तम याने बहारदार कामगिरी केली आणि अर्धशतक मैदानामध्ये ठोकलं. तो संतोष सत्तम नावाचा आहे. स्ट्राईकवरती अशरफ आपण पाहतोय. ओ रिवास रिवास लाज जवाब चेंडू मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतो. रिवसचा जर षटकार खेळला तर अशरफला आशिफ शेख यांच्या वतीने 200 रुपयाचं प्राइस दिलं जाईल. आकाश गंगरे यांच्या वतीने सुद्धा 200 रुपयाचं प्राइस दिलं जाईल. मनोज दाभाडे गोलंदाजी मार्गून द्या. हो, आणि या दरम्यान हा चेंडू आपल्याला सुंदर खेळला जाईल. ओ रे आकाश दाभाडे खेळ घेतोय आणि फलंदाज अशरफ बाद आउट. फलंदाजी केली परंतु या सामन्यामध्ये काय करणार ते आपल्याला पाहायचं. आणि यापूर्वीच्या सामन्यामध्ये अर्धशतके ठोकणारा संतोष रत्नम स्ट्राईक मध्ये तयार झालाय मनोजच्या विरोधात. हो, या दरम्यान हा चेंडू डिप स्क्वेअर लागला सरळ सीमारेषेच्या बाहेर. एक पॉवरफुल सक्सेसफुल स्ट्रोक सिक्सर.
आला श्रीकांत भाऊ नायडू आणि विनोद भाऊ नायडू यांच्या वतीने प्रत्येकी 100 रुपयाचं प्राईज या ठिकाणी आपण पाहतोय. एक खणखणीत षटकार खेळला गेलाय. आपण पाहत आहेत गौरव प्रीमियर लीग 2018 आणि यानंतर तुम्ही ऐकत राहा आमचे अल्ताफ भाई यांना. शुक्रिया मेरे भाई कॉमेंटेटर बोरे साहब, आपने हमें चंद अल्फाज बोलने का मौका दिया. संतोष के लिए काफी बेहतरीन प्राइज रखा है, कृपया यहाँ पर ध्यान दें. अगर 50 रन अगर संतोष इस इनिंग में बनाते हैं उन्हें 501 रुपए का श्रीकांत नायडू काफी खूबसूरत सा प्राइज रखा है. यहाँ पर आकाश हेगरिंग की तरफ से 301 रुपए का काफी खूबसूरत प्राइज रखा है. इसे कहते बीपीएल एरो प्रीमियर लीग, काफी बेहतरीन प्राइज रखा है. अब देखना है इस लोगों की नजर टिकी हुई. काफी बेहतरीन गेंद ऑप्शन को चीर कर जाती हुई गेंद सीधा विकेट कीपर के दस्ताने में. एक अच्छा कम बैक कहा जा सकता नस्टू दाबड़े अपने लीग को. सचिन राउत काफी बेहतरीन प्राइज रखा हैट्रिक सिक्स पर 501 रुपए का रोक बख्शीश इनाम रखा है. काफी बेहतरीन प्राइस रखा है यहाँ पर अचानक बॉयज के लिए. अब देखना है इस प्राइस को हासिल करते हैं नहीं कौन से खुशकिस्मत प्लेयर है जो इस प्राइस को हासिल करते हैं. काफी बेहतरीन रनिंग बिटवीन द विकेट, एक अच्छा तालमेल नजर आता दोनों ही बल्लेबाजों के बीच में. संतोष काफी उमदा बल्लेबाजी कर रहे हैं, गैप ढूंढने में कामयाब. शॉर्ट बॉल का इंतजार कर रहे हैं, लूज बॉल का इंतजार कर रहे हैं और इसे स्टेडियम के बाहर अगली गेंद लेकर सामना करेंगे गोटिया. काफी अच्छी गेंद थी, फिर से उसी दिशा पर गेंद, एक नब्बी तुली गेंदबाजी यहाँ पर नजर आती है इस मैदान पर. नतु दाबड़े अपने सभी फील्डरों को एक जोरदार चीयर अप करते हुए, एक बेहतरीन खिलाड़ी यहाँ पर काफी बड़े बड़े मैचेस खेले नतु दाबड़े. कूल कैप्टन कहा जा सकता है, ठंडे दिमाग से अकलमंदी के साथ यहाँ पर अपनी खिलाड़ियों को साथ में लेकर खेलते हुए. यहाँ पर क्योंकि D11 के बारे में बताना चाहते काफी बेहतरीन टीम है, करीबन 2 से 3 साल काफी अच्छे फॉर्म में अच्छे लय में इस मावल तालुका में. अगली गेंद लेकर सामना करेंगे गोटिया और ये फुलटॉस गेंद से खेलना चाहते थे, फिर से उसी दिशा पर गेंद ऑफ स्टंप पर गेंद थी. पूरी तरह से यहाँ पर बल्लेबाज को परेशान करके रख रहे हैं. यहाँ पर इसे खेलना चाहते थे मिडविकेट की जारी पर, बाल बाल बचे लगातार 2 गेंद में कोई रन नहीं. एक अच्छी स्थिति में यहाँ पर काफी बेहतरीन गेंदबाजी, काफी ने तारीफ गेंदबाजी कही जा सकती है. स्वप्निल उमदा गेंदबाजी का पूरी तरह से यहाँ पर प्रयास करते हुए. अगली गेंद लेकर गोटिया तैयार, फिर से उसी दिशा पर गेंद. काफी बेहतरीन लाजवाब गेंदबाजी कही जा सकती है इस नाजुक हालत में. इतनी बेहतरीन गेंदबाजी नतु दाबड़े जो की काफी अच्छा टीम से अपने गेंदबाज को अच्छी गेंदबाजी, इतनी नाजुक हालत में इतनी बेहतरीन गेंदबाजी. गोटिया जो कि एक विस्फोटक बल्लेबाज है लेकिन पूरी तरह से यहाँ पर परेशान करके रखा है यहाँ पर गेंदबाजों ने. अगली गेंद स्वप्निल के सामना करेंगे गोटिया, फिर से उसी दिशा पर गेंद से खेल दिया यहाँ पर लॉन्ग रन की जाने वहां पर फील्डर मौजूद, 2 रन की तलाश में. खतरनाक साबित हो सकता है देखना यहाँ पर और इसे कहते फिर से उसी दिशा पर गेंद. तकरीबन 6 रन मिलेंगे 4 रन के रूप में, और थ्रो के रूप में काफी खराब थ्रो जिसकी वजह से 6 रन मिलेंगे इस गेंद पर. मिसअंडरस्टैंडिंग बिटवीन द फील्डर्स. रन 2 विकेट के नुकसान पर काफी उम्दा बल्लेबाजी, थोड़ी सी नाजुक हालत में थी. अचानक बॉयज काफी अच्छा स्टार्ट दिया था उमेश नायडू उनके सहकारी ने, लेकिन अचानक 2 विकेट जाने के बाद थोड़ी सी खामोशी छाई हुई थी. सभी उनके डगआउट में सभी खिलाड़ी थोड़े से टेंशन में नजर आ रहे थे, लेकिन अचानक संतोष जो कि काफी बेहतरीन बल्लेबाजी कर रहे हैं उन्होंने अपने टीम को एक काफी बेहतरीन स्टार्ट दिया है यहाँ पर और टीम को एक अच्छी स्थिति में लेकर जाने की पूरी तरह से प्रयास करते हुए. यहाँ पर संतोष जो कि पिछले मैच में भी काफी बेहतरीन बल्लेबाजी की, 50 रन पर उन्हें 501 रुपए का रोक बख्शीश इनाम दिया है और 301 रुपए का रोक बख्शीश इनाम दिया है. अब उनकी बल्लेबाजी पर लोगों की नजरें टिकी हुई है, देखना इस प्राइस को हासिल करते या नहीं. पूरी तरह से संतोष अपनी टीम के लिए मेहनत करते हुए, प्रयास करते हुए किस तरह अपने टीम को एक कामयाबी के दरवाजे तक पहुंचाया जाए
काफी नौजवान खिलाड़ी, काफी कम उम्र खिलाड़ी, लेकिन काफी जोश नजर आता हुआ उमेश नायडू ने अपने सभी खिलाड़ी अगर हम देखेंगे, नजारा मारेंगे तो जितने भी खिलाड़ी काफी कम उम्र के खिलाड़ी है, लेकिन काफी मेहनत की अपने खिलाड़ियों पर। अगली गेंद लेकर मनोज दाबड़ी घूमता गेंदबाज ब्रिलियंट की तरफ से पहली गेंद लेकर काफी बेहतरीन शॉट खेल दिया यहां पर, काफी खूबसूरत टाइमिंग के साथ उतनी बेहतरीन लाजवाब फील्डिंग, थर्ड रन की तलाश में। लेकिन मैंने पहले ही कहा था जहां पर फील्डिंग अच्छा होता है, जहां पर कैचेस अच्छे होते हैं, वो टीम कामयाबी के दरवाजे तक पहुंच जाती है। भाई वो डायलॉग नहीं, हकीकत है। गोटे को आसिफ शेख की तरफ से 201 रुपए का रोक बख्शीश इनाम दिया जाता है। अगर इस गेंद पर अगर स्टेडियम के बाहर गोटिया टाइमिंग के साथ खेलते हैं, एक रन आसानी के साथ, काफी खूबसूरत बल्लेबाजी यहां पर स्क्वायर लेग की जानी पर खेल दिया, यहां पर दो रन आसानी के सही सलामत क्रीज पर। गोटिया जो कि अच्छे बल्लेबाज है, अचानक बॉयज के और एक की प्लेयर कहा जा सकता है उन्हें, अचानक बॉयज के की प्लेयर, आप समझते हैं की प्लेयर का मतलब यह होता है कि एक रीढ़ की हड्डी, जो कि अचानक बॉयज के लिए रीढ़ की हड्डी माना जाता है, गोटिया को एक की प्लेयर माना जाता है। अगली गेंद लेकर फिर से काफी खूबसूरत खेल दिया, हवा में खतरनाक साबित हो सकता है और एक काफी बेहतरीन कैच। मैंने पहले ही कहा था क्रिकेट से फनी के पिक नॉट देने थे, क्रिकेट में कुछ भी हो सकता है। मैच में काफी खतरनाक बल्लेबाजी की थी, एक ओवर में 30 रन बनाए। अगर हैट्रिक सिक्स मारते हेलो सचिन राउत की तरफ से तीन गेंदों में अगर 3 हैट्रिक सिक्स मारते तो सचिन राउत की तरफ से 501 रुपए का रोक बख्शीश इनाम दिया जाए। काफी बेहतरीन प्राइस, हवा में गेंद, काफी खूबसूरत ढंग से, इसे कहते हैं बेहतरीन टाइमिंग, पूरी टाइमिंग के साथ यहां पर चुका ये चांस, हैट्रिक सिक्स का चांस मिस हो चुका। 501 रुपए सचिन राउत की तरफ से रखा गया था। आनंद चौहान जो कि एक महाराष्ट्र की बेहतरीन खिलाड़ी है, उनके तरफ से आशीष मोहिले को 101 रुपए का रोक बख्शीश इनाम रिवर्स सिक्स पर। वो तेजी के साथ स्कोर तेजी के साथ 47 रन हो चुके हैं, 2 विकेट के नुकसान पर, 3 विकेट के नुकसान पर। बॉलर ने दत्तू दाबड़े जो कि टीम के कप्तान है, अब देखते हैं दत्तू दाबड़े किस तरह से अपनी टीम को किस हालात से, किस नाजुक हालात से, किस तरह से, किस अंदाज में लेकर जाते हैं, अपनी टीम की परेशानियों किस तरह से दूर करते हैं। स्ट्राइक पर आशीष मोहले, एक विस्फोटक बल्लेबाज, स्लॉग ओवर में बेहतरीन शॉट खेलने में माहिर, पहली गेंद लेकर और फिर से रिवर्स खेलने की कोशिश, शायद 101 रुपए का रोक बख्शीश इनाम उनके कान में गूंज रही है,
आनंद चौहान ने 101 रुपए का रोग पक्षी से इनाम रखा है रिवा सिख पर। अगली गेंद ले काफी बेहतरीन अंदाज के साथ गेंदबाजी करते हैं यहां पर हमारे कप्तान नतु दाभाड़े। अगली गेंद लेकर काफी कोशिश से क्या हवा में गेंद, मैंने तय कहा था लालच भूरी वाला है, लालच भूरी वाला है। प्राइस काफी बेहतरीन प्राइस रखा था लेकिन वही लालच में विकेट खोना पड़ा। काफी बड़ा झटका आशीष मोहिनी के रूप में, अचानक बॉयज को एक काफी बड़ा झटका। लखन तरस यहाँ पर आए हुए, उन्होंने अपना कीमती समय लेकर स्टूडमेंट को टाइम दिया, उनका एक जोरदार स्वागत अचानक बॉयज और सभी सहकारियों की तरफ से। माननीय लखन तरस बैट्समैन नेम सिद्धार्थ नायडू, ये भी काफी बेहतरीन खिलाड़ी है, कम उम्र के खिलाड़ी है लेकिन काफी जोश है, काफी एक्टिव खिलाड़ी है। उमेश बॉयज उमेश नायडू ने काफी मेहनत की अपने सभी सहकारी और सभी खिलाड़ियों पर, कम उम्र के खिलाड़ी लेकिन काफी जोश है, काफी एक्टिव खिलाड़ी, देवड़ शहर में काफी नाम कमाया है सभी खिलाड़ियों ने। आप अगर उनके खिलाड़ियों पर अगर नजरअंदाज नहीं कर सकते। अगली गेंद लेकर सामना करेंगे श्रीनाथ नतु दाभाड़े, बहुत ही अच्छी गेंद थी, इसे खेलना चाहते थे, फाइनल की जाने पर अंपायर द्वारा घोषित, देखना है अंपायर लेग बाइस के रूप में एक रन। काफी बेहतरीन अंपायरिंग करे दोनों अंपायर, काफी सूझबूझ के साथ अंपायरिंग करे, आखिरी वक्त तक इंतजार था उसके बाद में फैसला सुनाते। आसिफ शेख इन्होंने काफी बेहतरीन प्राइज रखा है, हर सिक्स पर अगर श्रीनाथ मारते हर सिक्स पर 201 रुपए का रोक पक्षी से नाम रखा है, काफी बेहतरीन प्राइस रखा है। अगली गेंद लेकर हल्का सा पुश कर दिया मिडवे की जाने पर, काफी बेहतरीन टाइमिंग के साथ दो रन की तरफ खतरनाक साबित हो सकता है लेकिन सही सलामत क्रीज पर, थोड़ी सी खराब थ्रो जिसकी वजह से दो रन सही सलामत क्रीज पर आई, दो रन के दस को दे बचता हुआ तालियों की गड़ा 50 रन पूरे अचानक बॉयज के। काफी बेहतरीन अंदाज के साथ कम उम्र के खिलाड़ी है, काफी बेहतरीन काफी अच्छा तालमेल नजर, अच्छी रनिंग बिटवीन द विकेट्स, काफी मेहनत करते हैं कप्तान यहां पर नतु दाभाड़े, एक एक्सपीरियंस खिलाड़ी भरा हुआ तजुर्बा। अगली गेंद लेकर सामना करेंगे संतोष, काफी बेहतरीन अंदाज के साथ हल्का सा पुश कर दिया पॉइंट की जाने पर खेल दिया, एक रन आसानी के साथ और दो रन की तलाश में लेकिन इनकार कर दिया। इन्होंने तीन गेंदों पर अगर तीन सिक्स कोई भी खिलाड़ी मारते हो उसे 101 रुपए का रोक पक्षी इनाम रखा है। तब्बा जी ठेरकर इन्होंने भी काफी बेहतरीन अंदाज के साथ प्राइज रखा है, अब देखना है इस प्राइज को हासिल करते हैं दोनों ही बल्लेबाज। अगली गेंद लेकर नतु दाभाड़े कप्तान अच्छी पारी खेलते हुए, थोड़ी सी यहां पर चालक की थोड़ी सी सूझबूझ का इस्तेमाल कप्तान द्वारा। आसिफ शेख इन्होंने काफी बेहतरीन प्राइज रखा है, 1001 रुपए का रोक पक्षी से नाम, अगर हैट्रिक सिक्स श्रीनाथ मारते 1001 रुपए का रोक पक्षी से नाम रखा है, लालच बुरी बला है, मैंने पहले ही कहा था यही लालच इंसान को कहां से कहां लेके जाती है, आपने सामने ही देखा है अपने विकेट को खोना पड़ा क्योंकि 1000 रुपए का रोक पक्षी से नाम रखा था, वही बख्शीश के चक्कर में अपने विकेट को गवा दिया। काफी बेहतरीन अंदाज के साथ यहाँ पर मैच चलता हुआ, मैं पहले ही कहता हूँ फिर से एक अनाउंसमेंट करता हूँ, मेहरबानी करके मैदान छोड़कर चला जाए क्योंकि ये मैच आप अगर देखेंगे काफी रोमांचक स्थिति मैच है। 51 रन हो चुके हैं, 4 विकेट जा चुकी है,
काफी बेहतरीन चेंज हुआ है इस मैदान पर। उमेश नायडू के सहकर्मी ने काफी मेहनत करके इस मैदान को बनाया है, एक अच्छा प्ले ग्राउंड बनाया है और सभी खिलाड़ियों की खुशी की बात है। यहाँ पर जो पोल था, यहाँ पर इलेक्ट्रिक पोल, उसे भी हटाया गया। हमारे नगर सेवक जितने भी कैंटोनमेंट के नौ सही हुआ, और जो पिच आप देखेंगे देहरादून के इतिहास में सबसे पहला ये पिच होगा जो कि सभी खिलाड़ी इस पिच का फायदा उठा रहे हैं। मौसम नजर आता हो इस मैदान पर, हल्की सी धूप, हल्की सी छाव, यहाँ पर कोई भी खिलाड़ी को कोई परेशानी नहीं होती, ज्यादा धूप नहीं, ज्यादा छाव नहीं, काफी बेहतरीन मौसम इस देहरादून शहर का। बॉलर्स नेम नंदू दाबाड़े, अपने स्पेल का पहला ओवर लेकर अब देखना नंदू दाबाड़े किस तरह से अपनी टीम को किस अंदाज में, किस हालात में लेकर जाते हैं। सामना करेंगे राजकिशन, अब तक कोई गेंद उन्होंने फेस नहीं किया है, अपना स्पेल का पहली गेंद लेकर नंदू ऑफ स्टंप पे काफी बाहर। अंपायर ने आखिरी वक्त इंतजार किया, काफी खूबसूरत सा फैसला दिया वाइड का, काफी बेहतरीन अंपायरिंग कर रहे हैं दोनों ही अंपायर, काफी सूझबूझ के साथ अंपायरिंग कर रहे हैं, काबिल तारीफ तारीफ की जाती है ऐसे अंपायर पर। अगली गेंद लेकर काफी अच्छी गेंद थी, खूब से ढंग से हल्का सा पुश कर दिया लॉन्ग ऑफ की जानी पर, वहां पर खिलाड़ी मौजूद, काफी बेहतरीन अंदाज से फील्डिंग, उतना ही बेहतरीन। तो जहां पर दो रन था सिर्फ एक रन मिलेगा, टी इलेवन एक अच्छे फॉर्म में, एक अच्छे लय में, बड़े बड़े मैचेस उन्होंने जीता है, हारते ही मैच को जीत की तरफ तब्दीली की टी इलेवन ने। संतोष जो कि 25 रन पर खेल रहे, पास उन्हें काफी बेहतरीन प्राइज रखा है, अगर 50 रन पूरे होते सचिन राउत इनकी तरफ से 501 रुपए का रोक बख्शी इनाम दिया जाता है। अगली गेंद लेकर काफी खुजल से खेल दिया, होम गेंद खतरनाक साबित हो सकता है, बाबर खिलाड़ी मौजूद लेकिन किस्मत का साथ मिलता हुआ, थोड़ी सी वहां पर रनअप की कमी की वजह से कैच, आसान सा कैच मिस हो चुका। श्रीकांत नायडू को 501 रुपए का रोक बख्शी इनाम दिया जाता है अगर तीन गेंदों में 3 सिक्स मारते। अगली गेंद लेकर काफी खूबसूरती के साथ खेलते हैं, यहां पर सीधा वहां पर खिलाड़ी मौजूद आ रहा था, काफी बड़ा झटका, जिसकी दरकार थी टी इलेवन का वही दरकार पूरी होती हुई, उम्मीद पूरी होती हुई। हर सिक्स पर 301 रुपए का रोक बख्शी इनाम आसिफ शेख की तरफ से, काफी बेहतरीन गेंद, तो बाहर गेंद अंपायर ने जब वाइड का इशारा किया और तब भी काफी बाहर थी गेंद, अंपायर ने आखिरी वक्त कॉन्सेंट्रेट किया उसके बाद में वाइड किया इशारा किया, काफी अच्छी अंपायरिंग अंपायर द्वारा, हम शुक्र गुजार है उन्होंने अब तक कीमती समय लेकर यहाँ पर अंपायरिंग करने आए। अगली गेंद लेकर फिर से उसी दिशा पर लावर दिशा पर वहां पर खिलाड़ी मौजूद, एक रन आता नहीं, दो रन की तलाश में, काफी अच्छा थ्रो, आसिफ शेख की तरफ से 301 रुपए का रोक बख्शी इनाम दिया जाता है अगर शब्बीर शेख स्टेडियम के बाहर सिक्स मारते, रिवर्स 501 रुपया, अगर रिवर्स सिक्स मारते तो 501 रुपया, काफी बेहतरीन प्राइस रखा है आज। इस वक्त 57 रन, काफी बेहतरीन मैच चलता हुआ, एक रोमांचक मैच चलता हुआ। अगली गेंद लेकर
काफी अच्छा दिया पर मिड की जानी पर हल्का सा पुश कर दिया, एक रन दौड़ की तलाश में, खतरनाक साबित हो सकता, काफी अच्छा थ्रो लेकिन सही सलामत क्रीज पर। इसे कहते हैं अच्छी रनिंग मिड विकेट, जहां पर रनिंग मिड विकेट अगर अच्छी होती है वो टीम कामयाबी के दरवाजे तक पहुंच जाती है। एक अच्छा स्कोर यहां पर दिया है, 59 रन चुके, जीत के लिए 60 रनों का लक्ष्य रखा है। जीत के लिए काफी अच्छा स्कोर रखा है, 60 रन का लक्ष्य रखा है, करीबन 10 की औसत से खेल रहा हूं, 36 गेंदों में 60 रनों का लक्ष्य, काफी बेहतरीन लक्ष्य रखा है अचानक बॉयज, और ये काफी बेहतरीन मैच चलता हुआ, काफी रोमांचक मैच है, इसलिए मैं फिर से अनाउंस करता हूं बार बार, जिसको दिल की शिकायत हो मैदान छोड़कर चला जाए, क्योंकि क्रिकेट है, क्रिकेट में कुछ भी हो सकता है। आखिरी गेंद पर अगर 6 रन की जरूरत है तो आखिरी गेंद पर 6 रन भी हो सकते हैं, लेकिन 6 गेंदों में अगर 1 रन की जरूरत है तो 1 रन भी नहीं हो सकता है, इसी को क्रिकेट कहते हैं। 36 गेंदों में 60 रनों का लक्ष्य, सभी अचानक बॉल के सभी खिलाड़ी यहां पर मैदान के बीच में जाते हुए तालियों की गड़गड़ में स्वागत, क्योंकि अचानक बॉयज इनका ये होम ग्राउंड है, काफी बेहतरीन परफॉर्मेंस है अचानक बॉयज का। अब डी 11 को जीत के लिए 36 गेंदों में 60 रन का लक्ष्य, डी 11 की बात अगर की जाए तो काफी अच्छे बल्लेबाज है, मनोज दाभाड़े, नत्थू दाभाड़े, आशीष दाभाड़े, स्वप्निल दाभाड़े, काफी बेहतरीन खिलाड़ी है। मैं इस मैदान के बारे में आपको बताना चाहता हूं, इस विकेट के बारे में बताना चाहता हूं, काफी बेहतरीन विकेट बनाए उमेश नायडू के सहकारी ने, यहां पर बड़े बड़े रन चेज होते हैं, 6 ओवर में अगर 70 से 80 रन भी बनाते तो यहां पर रन चेज होते हैं, लेकिन अगर 6 ओवर में आप अगर 35 से 40 रन बनाते तो वो रन भी नहीं होते, क्योंकि वो विकेट थोड़ी सी जैसे जैसे वक्त गुजरता है तो थोड़ी सी विकेट अनविकेट होती है, अनइवन विकेट होती है, सदर आप अगर खेलेंगे तो ये विकेट फ्लैट विकेट होती है, बल्लेबाज को कोई परेशानी होती है, लेकिन जैसे जैसे वक्त गुजरता है ये विकेट में थोड़ी सी चेंज आती है, यहाँ पर अनइवन विकेट होती है। सभी खिलाड़ी यहाँ पर मौजूद, शक्तिवीर स्वामी एक बेहतरीन खिलाड़ी, मैं बताना चाहता हूं इनके बारे में, पिछले सीजन में 3 गेंदों में 1 रन की जरूरत थी, 3 गेंदों में उन्होंने 1 रन नहीं दिया और अपनी टीम को जीत की तरफ कामयाबी की तरफ पहुंचा है। थोड़े से इंजर्ड है शक्तिवीर स्वामी, हम दुआ कर रहे हैं कि उनके पैर में थोड़ी सी परेशानी है ठीक हो जाए और फिर से यहाँ पर उनकी अपनी चमत्कारी गेंदबाजी दिखा इस मैदान पर। काफी बेहतरीन फील्डिंग की सजावट की वहां पर। हेलो, हाँ स्पर्धेच्या निमित्ताने आमचे बबलू सातकर पाटील, त्यांचा मित्र परिवार सचिन दादा सातकर, धीरज दादा सातकर, मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित झालेला आहे, त्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हर्ष स्वागत। आकाश दाभाडेच्या प्रत्येक षटकाराला सचिन भाऊ राऊत यांच्या वतीनं प्राईज जे आलेला आहे, ज्यावेळी आकाश दाभाडे मैदानामध्ये त्यावेळी हे प्राईज आपण पाहणार आहोत, तो मिळवतो की नाही
या दरम्यान अजून सीमारेषेच्या बाहेर पोहोचेल ओरे कारखाने चौकार सलग तीन षटकात जर खेळले तर माननीय सचिन भाऊ राऊत यांच्या वतीने 500 रुपयाचं प्राईज दिलं जाणार आहे. दरम्यान पुन्हा एकदा आशिष दाभाडे तयार. हो आशिष सुंदर इथे खेळला जाईल आणि चेंडू सरळ सरळ पोहोचलाय सीमारेषेच्या बाहेर ओरे विकेट ओरे विकेट. षटकार खेळला गेला आणि या षटकारीला सायर स्कोर कडे वाढला धावपर्यंत पोहोचलाय. 11 वरती 60 धावसंख्येचा टार्गेट असलेला हा सामना मजाच्या मध्ये आपण बघतोय. आशिष मोहिले वरती केलेलं आक्रमण आशिष दाभाडे कडून. हो या दरम्यान हा चेंडू पुन्हा एकदा सुंदर खेळला जाईल फायलेग फायलेग संस्थानाची जलवा ओरे चौकार ओरे चौकार. और डेंजरस अरे अतिशय डेंजर झालेला आशिष दाभाडे जो मैदानात मध्ये आपण पाहतोय. या स्पर्धेला आम्ही दादा घेणंदा आणि मित्र परिवार ऑनलाईनच्या माध्यमातून या स्पर्धेशी जोडले जाते. या सर्वांचं मनपूर्वक स्वागत पुन्हा एकदा आशिष दाभाडे. हो आशिष सुंदर त्या खेळाला दोन क्षेत्र चेंडूला कव्हर करण्याचा प्रयत्न करेल. अशरफ चेंडूला कव्हर करतो सिंगल मिळेल आणि या सिंगलच्या सहाय्याने स्कोरकडे वाढेल आणि धावफलक पोहोचलाय. 16 वरती एका बाजूने उमेश नाईडचा संघ तर दुसऱ्या बाजूने आकाश दाभाडेचा संघ जो मैदानात मध्ये आपण पाहतोय. बांबोलीच्या मैदानावरती मॅन ऑफ द सिरीज साठी टू व्हीलर बाईक मिळवणारा उमेश नायडू आणि लोणावळ्याच्या ग्राउंड वरती मॅन ऑफ द सिरीज टू व्हीलर बाईकचा मानकरी आकाश दाभाडे यांच्या संघांमध्ये लागलेली लढत आपण पाहतो आणि मिड विकेटला चेंडू सीमारेषेच्या जवळ पोहोचलाय. धावपळक वाढेल स्कोर कार्ड धोने पोहोचेल 18 वरती आणि याचबरोबर संघामध्ये एक खुशीचं वातावरण आपण पाहतोय. D11 क्रिकेट क्लब कोटचं आणि कारण पहिल्या क्रमांकाच्या संघाच्या समजेनंतर स्कोर कार्ड वरती धावा आपण पाहतोय 18 धावा 60 धावसंख्येचा पाठलाग चालू असताना 18 धावा. मैदानामध्ये रिवर्सचा षटकार खेळला तर आकाश दादा केंगरे सरकार यांच्या वतीने 100 रुपयाचं प्राईज फलंदाजांना दिलं जाईल आणि गोलंदाजी मार्गावरती गोलंदाज उमेश नायडू तयार झालाय. 6 चेंडूमध्ये 18 बनवल्या गेल्या 60 धावसंख्येचा पाठलाग असेल हा सामना. D11 क्रिकेट क्लब कोटेश्वरवाडी यांच्या वेळेमध्ये अचानक बॉईज चालू असेल हा सामना चालू असेल लढत आपण पाहतोय. हो रिवर्सचा प्रयत्न जो मैदानात मध्ये केलेला आपण पाहिला. यापूर्वी आपले हिंदी कॉमेंटेटर हिंदी समालोचक अल्ताबाई सांगत होते की लालच बुरी बला आहे. रिवर्स खेळला तर 200 रुपयाचं प्राईज वाढलंय. दरम्यानच्या गाळामध्ये हा चेंडू आपण पाहिला अतिशय सुंदरित्या टाकला गेला लागवडच्या 2 रनचे डॉट उमेश नायडू आपण पाहतोय डॉट चेंडू टाकतोय. रिवर्सचा जर षटकार खेळला तर आकाश केंगरे यांच्या वतीने 200 रुपयाचं प्राईज दिला जाईल. सामना जिंकण्यासाठी 6 धावांची गरज. दोन्ही ताकदवर संघ आजच्या दिवसातील आमने सामने आपण पाहतोय. D11 सारखा एक ताकदवर संघ तर त्यांच्या विरोधामध्ये या स्पर्धेचा आयोजक असलेला संघ अचानक बॉईज नेहुरड. दरम्यान आपण पाहतोय खोलवर टप्प्याचा चेंडू आहे. हो आणि याच बरोबर धावबाद आकाश दाभाडे बाद.
धाबाडे मैदानात मध्ये आहे. 2 षटकांत मध्ये 3 मारवर राहणार तो धाबाडे जो मैदानात मध्ये आहे. रिवर्सचा जर षटकार फलंदाजांनी खेळला तर या स्पर्धेचे मुख्य आयोजक आकाश दादा केंगरे सरकार याच्या मध्ये 2 षटकांचं प्राईज सामन्यामध्ये रंगत निश्चित प्रमाणे वाढलेले आहे. सामन्याचं समीकरण 27 षटक शिल्लक राहिले. 27 षटक मध्ये 42 19 धाव संख्येवरती स्कोर कार्ड पोहोचला. आपण बाजू अशरफ यांनी जर एका हाताने खेळ टिपला तर आशिफ शेख यांच्या वतीने 100 रुपयाचं प्राईज वाढले. प्राइस 300 रुपयाचं प्राइस दिलं जाईल. उमेश तयार आहे. दरम्यान गळामध्ये हा चेंडू आपण बाजू अतिशय सुंदरित्या खेळला गेला. नसून धाबाडीच्या मार्गातून खेळलेला हा फटका तो आपण बाजू आहे. दुसऱ्या धाबेचा प्रयत्न सुद्धा केला गेला. 3 सर्रार धाबा यष्टाच्या मधोमध घेतल्या गेल्या. या 2 धावसंख्येच्या तयारी स्कोरकडे वाढेल. धाव फलक पोहोचेल 21 धावसंख्येवरती 60 धावसंख्येचा पाठलाग असलेला हा सामना आहे. जिद्द चिकाटी साहस मेहनत यांचा पुरेपूर वापर दोन्ही संघाकडून मैदानात मध्ये केला जातोय. एक चांगल्या प्रकारची संघ बांधणी केल्यानंतर हे दोन्ही संघ एकमेकांच्या विरोधामध्ये उभे ठाकलेले आपण पाहतोय. स्ट्राईक ऑन असेल नतून धाबाडे. दरम्यानच्या काळामध्ये हा चेंडू आपण पाहिला गाठ जो लगात आहे. चौके छक्के बडे बडे उसका नाम है नतू धाबाडे. नतू धाबाडे मैदानात मध्ये आहे. सचिन राऊत यांच्या वतीने प्राइज आलेला आहे. सलग 3 चौकार सलग 3 षटकार यांच्यासाठी सचिन दादा राऊत यांच्या वतीने 500 रुपयाचं प्राइज आलेला आहे. चोवीस चेंडू शिल्लक राहिलेले आहेत. 24 चेंडू मध्ये सामना जिंकण्यासाठी 39 हे समीकरण सामना जिंकण्यासाठी आहे. तुम्ही म्हणाल तितकं सोपं तुम्ही ठरवाल तितकं अवघड. आव्हान जे मैदानात मध्ये आपण पाहतोय. 24 चेंडू मध्ये 39 धावांची गरज. 21 धावा बनवल्या गेल्या. 2 षटकांच्या समुद्रात तर 19 बनवल्या गेल्या होत्या. 4 धावांची गरज सामना जिंकण्यासाठी आहे. 24 चेंडू आणि 39 हे समीकरण आपण पाहतोय. D11 क्रिकेट क्लब कोटेश्वर भाडी यांच्या विरोधामध्ये अचानक बॉईज देहू रोड चालू असलेला रंगतदार संघर्षमय सामना आपण मैदानात मध्ये पाहतो. सकाळच्या सत्रामध्ये नतू धाबाडेला मी विचारलं की तुमच्या संघाकडे किती बॅट्स आहेत तर नतू धाबाडे सांगितलं आमच्याकडे 15 ते 17 बॅट्स आमच्या संघाकडे आहेत. निर्धाव षटक जर टाकलं शब्बीर सय्यद फलंदाजी बाग मध्ये आलेला आहे आणि 26 सय्यदने जर निर्धाव षटक टाकलं तर आकाश दादा केंगरे यांच्या वतीने 1001 रुपयाचं प्राइस दिलं जाईल जर निर्धाव षटक टाकलं तर. आणि या चेंडूवरती जर मनोज दाबाडेला बाद केलं तर आशिफ शेख यांच्या वतीने 300 रुपयाचं प्राइस दिलं जाईल. मनोज असाय तयार. दरम्यानच्या गळामध्ये हा चेंडू आपण पाहिला. यशांच्या बाहेर वाईड बॉलचा इशारा अजून चिमामाने गळवला गेलाय. अतिरिक्त धावसंख्येने वाढ होईल आणि स्कोर कार्ड पोहोचेल 22 धावसंख्येवरती 22 धावबलकावरती असेल. आपण पाहतोय एका गड्याच्या मोबदल्यामध्ये धाबाडे 11 आता D11 क्रिकेट क्लब कोटेश्वर भाडी यांच्या विरोधामध्ये अचानक बॉईल चालू असलेला सामना मैदानामध्ये आपण पाहतोय. नतो धाबाडे 5 4 धाबाडे एका चेंडूमध्ये 1 धाव बरोबर असताना जो आपल्याला पाहायला मिळतो. हा चेंडू सुद्धा पुन्हा एकदा मनोज साठी टाकला गेलाय. अतिशय सुंदरित्या चेंडू टाकलेला जो आपण पाहतोय मनोज धाबाडे साठी. शब्बीर सय्यद याच्यासाठी फार मोठं प्राइज लावलं गेलंय. रिवर्सचा जर षटकार खेळला तर मनोज धाबाडेला आकाश दादा केंगरे यांच्या मध्ये 200 रुपयाचं प्राइज दिलं जाईल. स्कोर कार्ड आपण पाहतोय 22 धावा पुन्हा एकदा मनोज धाबाडे तयार. दरम्यानच्या काळामध्ये हा चेंडू आपण पाहिला. शरीराचा भेद घेणारा चेंडू आहे. धाबेचा प्रयत्न जो मैदानात मध्ये केलेला आपण पाहिला. सिंगल मिळाली आणि या सिंगलच्या सहाय्याने
धाव फलकामध्ये जी पाड झालेली आपण पाहतोय 23 धाव फलकावरती आहे. अचानक बॉईज या संघाच्या पाठराखाली इथे मोठ्या प्रमाणावरती उपस्थित आहेत, कारण आयोजक असलेला संघ मैदानात मध्ये खेळतोय. या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे टी इलेव्हन क्रिकेट क्लब कोटसरवाडी या संघाचे पाठराखे या सर्वांच अचानक बॉईज त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. श्रीनाथ नायडू यांनी जर चेर घेतला तर लोकेश कोसिकय्या यांच्या वतीने 500 रुपयाचं प्राईज दिलं जाणार आहे. एका बाजूने आपण पाहतोय बक्षिसांची बरसात, बक्षिसांची खैरात होत असताना आपण पाहतोय. हो हा चेंडू आपण पाहिला, पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न होत आहे तो धाबाडीचा, परंतु चेंडू बॅट मध्ये येऊ शकलेला नाहीये. डॉट स्वरूपाचा चेंडू आपण मैदानामध्ये पाहतोय. सामन्याच्या समीकरणाकडे मी पुन्हा एकदा घेऊन जाईल. जे प्रेक्षक पाहत आहेत त्यांच्यापर्यंत आपण समीकरण पोहोचूयात. 21 चेंडू मध्ये 37 धावांची गरज सामना जिंकण्यासाठी आहे. हो या दरम्यान हा चेंडू आपण पाहिला, अतिशय लाजवाब आणि फलंदाज नतू दाभाडे बिहाइंड कॉट झलबा. विनोद भाऊ नायडू यांच्या मध्ये 100 रुपयाचा प्राइज आणि नवीन फलंदाज माझ्या दाखल झाले आहे आकाश दाभाडे. आकाश दाभाडेच्या प्रत्येक षटकाराला सचिन भाऊ राऊत यांच्या मध्ये 100 रुपयाचा प्राइज आणि आकाश दाभाडेच्या षटकार हॅट्रिकला सचिन भाऊ राऊत यांच्या मध्ये 500 रुपयाचा प्राइज दिलं जाईल. लोणावळा गावच्या लोणावळ्याच्या मैदानावरती रेल्वे ग्राउंड लोणावळा या मैदानावरती मॅन ऑफ द सिरीज टू व्हीलर बाईकचा मानकरी ठरलेला आकाश दाभाडे, कोटेश्वरवाडी गावचा कोहिनूर हिरा म्हणून ज्याला ओळखलं जात तो आकाश दाभाडे असाय. हो दरम्यानच्या काळामध्ये हा चेंडू वापर पाहिला, अतिशय सुंदरित्या खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. क्षेत्राच्या दुर्वरून चेंडूचा पोहोचला, एक धाव घेतली जाईल, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय. दरम्यान दोन धावा या दोन धावसंख्येच्या साईला स्कोर कार्ड वाढेल, धाव परत पोहोचेल 25 वरती स्कोर कार्ड पोहोचेल. आपण बाब हो या दरम्यान आपण बाजूल पहार दार चेंडू मैदान मध्ये टाकला गेला आकाश दाभाडे साठी. दाट चेंडू आपण मैदान मध्ये पाहतोय. प्रत्येक षटकाराला सचिन भाऊ राऊत यांच्या वतीने 100 रुपयाचं प्राइज आहे आणि षटकार हॅट्रिक जर पूर्ण केली तर 2000 रुपयाचं प्राइज सचिन राऊत यांच्या वतीने असणार आहे. सामना जिंकण्यासाठी समीकरण प्रेक्षकांपर्यंत आपण पोहोचूयात. 18 चेंडू शिल्लक राहिलेले आहेत आणि 18 चेंडू मध्ये सामना जिंकण्यासाठी 35 धावांची गरज. 18 चेंडू आणि 35 हे समीकरण आपण बाजूल. आकाश दाभाडेसाठी प्राइज आहे. एका बाजूने आपण पाहतोय फार मोठी बक्षिसांची बरसात सचिन भाऊ राऊत यांनी आकाश दाभाडेवरती केलेली आहे. आकाश दाभाडेवरती असलेलं प्रेम जे या ठिकाणी दाखवलं जात आहे. दरम्यान पुन्हा एकदा समीकरणाकडे मी घेऊन जाईल. 18 चेंडू शिल्लक राहिले आहेत आणि 18 चेंडू मध्ये सामना जिंकण्यासाठी 35 धावांची गरज. मनोज दाभाडे आणि त्याच्यासोबत असलेला आकाश दाभाडे जो मैदानात मध्ये आपण पाहतोय.
धावपळ आणि गोंधळ आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. दोन्ही संघाची धावपळ फार मोठ्या प्रमाणावर झालेली जी आपण पाहतोय. धावपळकामध्ये वाढ जी झालेली आहे, स्कोर कार्ड पोहोचलेला 28 वरती स्कोर कार्ड पोहोचलेला आपण पाहतोय. दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये 28 धावा धावपळकावरती आहे, 16 चेंडूमध्ये आहे 32 धावांची गरज. 16 चेंडू आणि 32 धावांची गरज सामना जिंकण्यासाठी आहे. एका बाजूने T11 क्रिकेट क्लब कोटसेवाडी फलंदाजीच्या माध्यमातून आपण पाहतोय, तर गोलंदाजीच्या माध्यमातून अर्थात क्षेत्रक्षणाच्या माध्यमातून अचानक बॉईज देवरोड हा संघ आपण या ठिकाणी पाहतोय. आकाश आबाडीसाठी फार मोठे प्राइज लावले गेले. सचिन भाऊ राऊत यांच्या वतीने सलग 3 षटकात जर खेळले तर 2001 रुपयाचं प्राइज दिलं जाईल. दरम्यानच्या काळामध्ये आपण पाहतोय सुंदररित्या चेंडू टाकलेला जो आपण पाहिलाय, खऱ्या तर हुशार खेळाडू म्हणून उमेश नायडू याचं नेहमी नाव घेतलं जातं, तर कशा पद्धतीने हुशार आहे ते प्रेक्षकांना टाकून दिलेलं आहे. ज्यांनी मात्र नाश्त्याची सोय या स्पर्धेमध्ये केलेली आहे, त्याचप्रमाणे पाण्याची सोय ज्यांनी केलेली आहे असे आमचे मार्गदर्शक आबा दांगड या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्याचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपल्याला विनंती आहे आपण व्यासपीठावरती येऊन स्थान बंद व्हायचे. दरम्यानच्या काळामध्ये हा चेंडू पुन्हा एकदा मिड विकेटला खेळला जाईल. शब्बीर चेंडूपर्यंत येतोय, दरम्यान एक धावती केली, दुसऱ्या धावीला नकार फेकी, अतिशय लाच जवाब केलेली जी आपण पाहतोय. देवरोड आणि देवरोडच्या परिसरामध्ये सर्व खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. त्याचप्रमाणे आमचे आबा दांगड या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांचं मनपूर्वक स्वागत. त्या स्पर्धेमध्ये नाश्त्याची आणि पाण्याची सोय केली असे आमचे आबा दांगड या ठिकाणी उपस्थित होत आहेत, मनपूर्वक स्वागत. आपल्याला विनंती आहे आपण व्यासपीठावरती स्थानबंद होईल. पुन्हा गोलंदाज उमेश तयार, दरम्यानच्या काळामध्ये हा चेंडू आपण पाहिला, अतिशय बहारदार रित्या टाकण्याचा प्रयत्न केला गेला, प्रयत्न फार चांगला झाला. डॉट स्वरूपाचा चेंडू आपण पाहिलेला आहे. निर्धाव चेंडू मनोज दाभाडे स्ट्राईकवरती आहे. गेला आकाश स्ट्राईकवरती, मनोज गोलंदाजी मार्गवरती, उमेश हे मावळ तालुक्यामधील नामांकित खेळाडू आहेत आणि ते एकमेकांचे आमने सामने उभे ठाकलेले आपण पाहतो. रिवर्सचा प्रयत्न होतोय, फार मोठे अपील सुद्धा होत आहे, परंतु अपील मैदानात मध्ये नाकारलं गेलंय. षटक क्रमांक चौथं मैदान मध्ये संपलं जात आहे. 4 षटकांच्या समजूनदार धाव फलकामध्ये धावा आपण पाहतोय. 29 धावा धावफलकावरती आहे, 29 धावा धावफलकावरती आहेत. जर 4 षटकांचा विचार केला गेला तर पहिल्या षटकामध्ये आपण पाहतोय 18 धावा खर्च झाल्या, त्यानंतर दुसऱ्या षटकामध्ये 3 धावा खर्च झाल्या, चौथ्या षटकामध्ये 4 धावा खर्च झाल्या, तिसऱ्या षटकामध्ये 4 धावा खर्च झाल्या. अशा पद्धतीने आपण पाहतोय 4 षटकांच्या समजूनदार 29 धावा दोन गाड्यांच्या मोबाईलमध्ये धावपलकामध्ये आहेत. शेवटचे 12 चेंडू शिल्लक राहिले आणि 12 चेंडूमध्ये सामना जिंकण्यासाठी 31 धावांची गरज आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने जे जे प्रेक्षक उपस्थित झालेले आहेत त्या सर्व प्रेक्षकांचं क्रिकेट प्रेमींचं शहरशा स्वागत. ऑनलाईनच्या माध्यमातून जे प्रेक्षक या ठिकाणी जोडले जात आहेत त्या सर्वांचं या स्पर्धेमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. 12 चेंडूमध्ये 31 धावांची गरज सामना जिंकण्यासाठी आहे. आशिष मोहिले त्याच्या हातामध्ये चेंडू दिलेला आहे. 12 चेंडू आणि 31 धावांची गरज. स्ट्राईकवरती असेल आकाश, नाशिकला मनोज आणि 12 चेंडूमध्ये 31 धावांची गरज. दोन्ही सामने जे आपण पाहिले यापूर्वीचे ते अतिशय संघर्षमय झाले. हा तिसरा सामना आहे, तिसरा सामना सुद्धा शेवटच्या चेंडू पर्यंत जाईल या तीळ मात्र शंका नाहीये. 12 चेंडू आणि 31 धावांची गरज आशिष मोहिले तयार. यानंतर होणारा सामना, या सामन्याचा आपण टॉस करणार आहोत. यानंतर होणारा सामना अजिंक्य 11 यांच्या विरोधामध्ये अमोल भाऊ नाईक नवरे स्पोर्ट फाउंडेशन शितळानगर. चला कॅप्टन ताबडतोब टॉस साठी चला. दोन्ही संघाचे कॅप्टन चला टॉस साठी चला. शांत वर्गाचं वातावरण मैदानात मध्ये सामना कोण जिंकणार हे अजूनही सांगता येत नाहीये. स्ट्राईक ऑन आकाश दाभाडे. ओ या दरम्यान हा चेंडू सुद्धा तेज तर्रार.
अगदी समोरून चेंडू मैदानाच्या आतमध्ये टाकलेले जे आपण पाहतोय. आशिष मोहिले एक नामांकित गोलंदाज म्हणून त्याची ख्याती आहे. देवरूरच्या परिसरामधील एक दिग्गज गोलंदाजापैकी एक गोलंदाज म्हणून आशिष मोहिलेचं नाव घेतलं जातं. तर दुसऱ्या बाजूने डी इलेव्हन क्रिकेट क्लब कोटसरवाडी गाव संस्थेला हा एक उभरता खेळाडू म्हणून त्याचं नाव घेतलं जातं, आकाश आभाडे. दोन्ही खेळाडू आमने सामने जे आपण पाहतो मध्ये आचरण गुन्ह्याचा सुंदर खेळला जाईल. कार्पेट शॉट जो खेळला गेलाय, छत्रशा चेंडू अडवण्याचा प्रयत्न करेल. एक धाव घेतली गेली, दुसऱ्या धावीला नकार कळवला गेलाय. एका बाजूने आकाश आहे, दुसऱ्या बाजूने यापूर्वीच्या सामन्यामध्ये मॅन ऑफ द मॅच हा किताब ज्याने घेतला तो मनोज दाभाडे मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. पहिल्या धावामध्ये जर पाहिलं गेलं तर संतोष संतमने सुद्धा बहारदार फलंदाजी केली. आजच्या दिवसाचा जर विचार केला गेला तर आजचा दिवस संतोष संतमने गाजवलाय, आजचा दिवस मनोज दाभाडेने गाजवलाय, आजचा दिवस आशिष मोहिलेने गाजवलाय, आजचा दिवस शब्बीर सय्यद या खेळाडूने आजचा दिवस गाजवलेला आहे. या दरम्यान हा चेंडू हवेत. हुशार असलेला उमेश नायडू आपण पाहतोय क्रिकेटमध्ये, मावळ तालुक्याच्या क्रिकेटमध्ये हुशार खेळाडू म्हणून उमेश नायडूचं नाव घेतलं जातं. चांगला अतितटीने क्रिकेट खेळणारा खेळाडू म्हणून उमेश नायडू याचं आपण नेहमी नाव घेत असतो. केविन स्पोर्ट क्लब संघाचे संघमालक केविन आनंद चव्हाण या ठिकाणी उपस्थित झालेत. मनपूर्वक स्वागत. पुन्हा मैदानामध्ये आपण पाहतोय तमाम शांतता आहे, शांत वर्गाचं वातावरण आहे. अशांत करण्याचा प्रयत्न केला जातो की काय ते आपल्याला पाहायचंय. आकाश हॉस काय चेंडू आपण पाहिलाय, सुंदरित्या खेळला जातोय. डीप एस्टा कव्हरला चेंडू जो खेळलेला आपण पाहतोय. तदनंतर दूरवरून श्रीनाथ नायडू चेंडू अतिशय सुंदरित्या अडवण्याचा प्रयत्न करतोय. आणि तदनंतर आपण पाहतोय दोन धावा धाव फलकावरती नोंदवले जातील आणि याच्या माध्यमातून स्कोर कार्ड वाढतोय. धाव फलक पोहोचतोय 33 धावसंख्येवरती. आपण करून अजिंक्य 11 यांच्या विरोधामध्ये अमोल भाऊ नाईक रवरे स्पोर्ट फाउंडेशन चितळनगर दोन्ही कॅप्टन ताबडतोब टॉससाठी झाला. समीकरण 7 चेंडू आणि 27 धावांची गरज. 7 चेंडू मध्ये 27 भरवायचे आहे. शेवटचा चेंडू. या दरम्यान हा चेंडू आपण पाहिला सुंदरित्या खेळला जाईल. समोर हिट स्ट्रेटी डोरे वन बाउंस खनखरीत चौका. यानंतर होणारा सामना जो आहे अजिंक्य 11 अर्थात लक्ष्मण भाऊ सत्य पाटील स्पोर्ट फाउंडेशन देवगाव अजिंक्य 11 यांच्या विरोधामध्ये अमोल भाऊ नाईक नवरे स्पोर्ट फाउंडेशन चितळनगर. टॉस होतोय आमचे आबा दांगट ज्यांनी मात्र या स्पर्धेमध्ये नाश्ता आणि पाण्याची सोय केलेली आहे असे आमचे आधारस्तंभ आबा दांगट यांच्या शुभास्ते या ठिकाणी टॉस होतो. त्यानंतर होणाऱ्या सामन्याचा टॉस झालेला आहे. टॉस अमोल भाऊ नाईक नवरे या संघाने जिंकलेला आहे. निर्णय ताबडतोब कळवा. 6 चेंडू आहेत, 6 चेंडूमध्ये सामना जिंकण्यासाठी 23 धावांची गरज आहे. या ठिकाणी एसएस स्पोर्ट्सचे प्रोप्रायटर ज्यांनी मात्र या स्पर्धेमध्ये मॅन ऑफ द मॅच साठी कॅप दिलेली आहे असे सौरभ साबरे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मनपूर्वक हार्दिक स्वागत. 6 चेंडू आणि 23 धावांची गरज सामना जिंकण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये आहे. गोलंदाजी मार्फत गोलंदाज श्रीनाथ नायडू गोलंदाजी मार्फत 6 चेंडू आणि 23 धावांची गरज. जर सामना मनोज साबरेने जिंकवला तर तो आजचा हिरो होईल. बडे आज का बारा खिलाड़ी मनोज दाभाडे त्या नेहमी अगदी कोटेश्वर वाडीचा चित्ता आणि टेनिस क्रिकेटचे वारे म्हणून या टेनिस क्रिकेटच्या विश्वामध्ये ओळखलं जातं तो मनोज दाभाडे ऑस्ट्राइक. ओ आणि या दरम्यान शब्बीर चेंडू खाली ओरे विकेट फलंदाज मनोज दाभाडे आउट. आहेत 5 चेंडू मैदानामध्ये शिल्लक राहिलेले आहेत आणि 5 चेंडूमध्ये सामना जिंकण्यासाठी
23 धावांची गरज. नवीन फलंदाज मैदानात मध्ये दाखल झालेला आहे स्वप्नील आभाडे. जो स्वप्न पूर्ण करतो तो स्वप्नील. या शब्दाचा अर्थ स्वप्नीलचा आहे की स्वप्न पूर्ण करणारा स्वप्नील. स्वप्नांना पंख असावेत आशेचे, आशेला दिशा असावी उत्साहाची, उत्साहाला बर यावा कष्टाने आणि कष्टात असावा आत्मविश्वास. आत्मविश्वासाशी जोडावी मैत्री, मैत्री असावी निस्वार्थ, मगच होतो खरा परमार्थ. यशाची करुण झेप जेव्हा घेते प्रगतीच्या शिखरावरी तेव्हाच स्वप्न साकारते. 5 चेंडू आणि 23 धावांची गरज. सामना जिंकण्यासाठी ऑनस्ट्राइक आकाश दाभाडे. ओ बीट, ओ बेस सिक्सर, ओ बेस सिक्सर, पावरफुल सक्सेसफुल स्ट्रॉंग सिक्सर. चार चेंडू शिल्लक राहिले आणि सामना जिंकण्यासाठी 17 धावांची गरज. हृदयाचे दर सर्वांचे वाढले असतील. 4 चेंडू आणि 17 ऑनस्ट्राइक आकाश. ओ हा चेंडू पुन्हा त्या सुंदरच्या खेळा जातो. क्षेत्राच्या दूरवर चेंडूपर्यंत येईल. दरम्यान आपण पाहतो शब्द सुंदरच्या अडवला गेला. उंचीचा पुरेपूर फायदा, पुरेपूर फायदा. अरे विकेट, आकाश दाभाडे आउट. स्वागत. 3 चेंडूमध्ये 16 धावांची गरज. सामना जिंकण्यासाठी मैदानात मध्ये गोलंदाज मारुती गोलंदाज पुन्हा एकदा श्रीनाथ नायडू तयार झालाय. प्रत्येक 2 चेंडू शिल्लक राहिले. 2 चेंडूमध्ये 16 बनवायचा आहे. सामना होऊ शकतो, सामना संपलेला नाहीये. खऱ्या अर्थाने संघर्षाला सुरुवात झालेली आहे. 2 चेंडू 16 अक्षय दाभाडे चंद्रजी चांगल्या दर्जाचा फटका खेळतोय. सिंगल आणि या सिंगलच्या साईने स्कोर कार्ड वाढेल. 45-35 स्कोर कार्ड बसलेला आहे. 1 चेंडू आणि 15 धावांची गरज. 1 चेंडू आणि 15 बनवायचे आहे. या धावा सुद्धा क्रिकेट मध्ये होऊ शकतात. 1 चेंडू आणि 15 धावांची गरज. श्रीनाथ नायडू तयार आहे. आणि याच बरोबर सामना जिंकलाय. अचानक बॉली देऊन संघाने सामना जिंकलाय. हार्दिक अभिनंदन. T11 क्रिकेट क्लब कोळसेवाडी सेकंड करा. सर मॅन ऑफ द मॅच हा किताब आपण देणार आहोत. इकडे या अचानक बॉईज. मॅन ऑफ द मॅच किताब देऊया आशिष मोहिले. इकडे या
अक्षय भाऊ या झालेल्या सामन्यातील मॅन ऑफ द मॅच हा किताब आपण याने घेऊया, ज्यांनी या स्पर्धेमध्ये याला मी तर आकाश भाऊराव त्याचं नाव आणि दे झालेल्या सामन्यातील मॅन ऑफ द मॅच हा किताब आपण आभा धांगड यांच्या सुरू असते, त्यांना नाव एक एस एस स्पोर्ट्स त्यांच्या मध्ये ब्रँडेड कॅप आणि एक चषक आपण या ठिकाणी देणार आहोत. आचार्य बॉईज समोर या. आकाश दाभाडे प्राइज घेण्यासाठी या. आकाश दाभाडे चला क्षेत्रक्षण कोणत्या संघाचा आहे, निर्णय काय आहे, निर्णय अजिंक्य इलेव्हन त्वरित क्षेत्रक्षण सजवा. अजिंक्य इलेव्हन संघाला विनंती आहे ताबडतोब क्षेत्रक्षण सजवा. झालेल्या सामन्यातील मॅन ऑफ द मॅच हा किताब आपण देऊया. त्या ठिकाणी माननीय आबा दांगट यांच्या शुभास्ते